सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री शिवलीलामृत अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा. पूर्वी धरेंद्र नंदिनीवरा. भुजगभूषणा सप्तकरनेत्रा. लीला विचित्रा तुझिया. भानुकोटी तेज अपरिमिता. विश्वव्यापका विश्वनाथा. रमा माधव प्रिया. भूताधिपते अनंता. अमूर्तमूर्ता विश्वपते. परमानंदा पंचवक्त्रा. परात्परा पंचदशनेत्रा. परमपावना पयफेनगात्रा. परममंगला परब्रह्मा. मंदस्मितवदन दयाळा. षष्ठाध्यायी अतिनिर्मळा. सीमंतिनी आख्यानलीला. स्नेहाळा तू वदलासी. श्रीधरमुख निमित्त करुण. तूची वदलासी आपुले गुण. व्यासरूपे सुतास स्थापुन. रसिक पुराण सांगविसी. ऐसे ऐकता दयाळ. वदता झाला श्रीगोपाळ. विदर्भ नगरी एक सुशीळ. वेदमित्र नामे द्विज होता. तो वेदशास्त्र संपन्न. त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण. वेदमित्रास पत्र सगुण. सुमेधा नामे जाहला. सारस्वत सुत सोमवंत. उभयतांचे मित्रत्व अत्यंत. दशग्रंथी ज्ञान बहुत. मुखोद्गत पुराणे. संहिता पदक्रम अरण्य ब्राह्मण. छंद निकुंठू शिक्षा जाण. ज्योतिषकल्प व्याकरण. निरुक्त पूर्ण दशग्रंथी. ऐसा विद्याभ्यास करिता 16 वर्ष झाली तत्वता. दोघांचे पिते म्हणती आता. भेटा नृपनाथा वैदर्भासी. विद्या दावणी अद्भुत. मेळवावे द्रव्य बहुत. मग वधू पाहुणी यथार्थ. लग्ने करू तुमची. यावरी ते ऋषीपुत्र. विदर्भरायासी भेटले सत्वर. विद्याधनाचे भांडार. उघडोनी दाविती नृपश्रेष्ठा. विद्या पाहता तोषला राव. परिविनोद मांडिला अभिनव. म्हणे मी एक सांगेन भाव. धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ. त्याची पत्नी सीमंतिनी विख्यात. मृत्युंजय मृडाने प्रित्यर्थ. दाम्पत्य पूजा करी बहु. तरी तुम्ही एक पुरुष एक नितिंबिनी. होऊन जावे ये क्षणी. दिव्य अलंकार बहुत धनी. पूजिल तुम्हा कारणे. तेथोन यावे परतोन. मग मीही देईन यथेष्ट धन. माता पिता गुरु नृपवचन. कदा अमान्य करू नये. तव बोलती दोघे किशोर. हे अनुचित कर्म निंद्य फार. पुरुषास स्त्रीवेश देखता साचार. सचैल स्नान करावे. पुरुषासी नारी वेश देखता. पाहणार जाती अधपाता. वेश घेणारही तत्वता. जन्मोजन्मी स्त्री होय. हे ही परत्री कर्म अनुचित. तैसेची शास्त्रे बोलत. त्याहीवरी आम्ही विद्यावंत. धन अमित मिळवू. आमची विद्यालक्ष्मी सतेज. तोषवू अवनीचे भूभुज. आमचे नमुनी चरणाभुज. धन देती प्रार्थनिया. पंडितांची विद्या माया सद्गुणी. विद्या अकाळी फळदायिनी. विद्या कामधेनु सांडुनी. निंद्य कर्म न करू कदा. माता पित्याहुनी विद्या आगळी. संकटी प्रवासी प्रतिपाळी. पृथ्वीचे प्रभू सकळी. देखोनिया जोडती कर. विद्याहीन तो पाषाण देख. जिताचे मृत तो शतमूर्ख. त्याचे न पहावे मुख. जननी व्यर्थ श्रमविली. राव म्हणे दोघा लागुण. माझे मान्य करावे एवढे वचन. परम संकट पडले म्हणून. अवश्य म्हणती ते धवा. राय वस्त्र अलंकार आणून. एकासी स्त्री वेश देऊन. सोमवारी यामिनी माझ जाण. पूजा समयी पाठविले. जे सकळ प्रमदांची ईश्वरी. जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी. जी सदेखोनी नृत्य करी. पंचशर प्रीतीने. रंभा उर्वशी चातुर्य खाणी. परिलज्जा पावती जिस देखोनी. रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी. उपमा शोभे जियेसी. तिने हे दंपत्य देखुनी. कृत्रिम पाहुणी हासे मणी. परिभावार्थ धरुणी चातुर्य खाणी. हरभवानी म्हणून पूजित. अलंकार वस्त्रे यथेष्ट धन. षडस अन्ने देत भोजन. शिवगौरी म्हणून नमस्कार करुण बोळवी. जाता ग्रामपंथ लक्षुणी. पुढे भ्रतार मागे कामिनी. नाना विकार चेष्टा भाषणी. बहुत बोले तयासी. म्हणे हे आहे एकांतवन. वृक्ष लागले निबिड सगन. मी कामा नळे करुण. गेले आहाळून प्राणपती. तू वर्षोनी सुरत मेघ. शीतळ करी ममांग. मी नितंबिनी झाले अभंग. जवळी पाहे येऊनिया. तो म्हणे का चेष्टा करीस विशेष. फेडी वस्त्र होय पुरुष. विनोद करीसी आसपास. हासती लोकमार्गीचे. तव ते कामे होणी मूर्छित. मेदिनीवरी अंग टाकीत.
म्हणे प्राणनाथा धाव त्वरित, करी शांत कामज्वरा ते, तव तो परतुनी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडिले सोंग, तुम्ही आम्ही गुरुबंधू निसंग, ब्रह्मचारी विद्यार्थी, येरी म्हणे बोलासी काय, माझे अवयव चाच पोणी पाहे, गेले पुरुषत्व लवला आहे, भोगी येथे मजा आता, हाती धरुणी तयासी, आडमार्गे नेले एकांतासी, वृक्ष गेले गगनासी, पल्लव भूमीसी पसरले, सालतमाल देवदार, आम्र कदंबादी तरुवर, त्या वणी नेवणी सत्वर, म्हणे शंका सांडी सर्वही, मी स्त्री तू भ्रतार निर्धार, नाही येथे दुसरा विचार, येरू म्हणे हे नघडे साचार, तुम्ही आम्ही गुरुबंधू, शास्त्र पडलासे सकळ, त्याचे काय हेची फळ, परत्र साधन सुकृत निर्मळ, विचार करुणी पाहे पा, आधीच स्त्रीवरी तारुण्य, परम निर्लज्ज एकांतवन, मिठी घाली गळा धावून, देत चुंबन बळेची, घेऊन या त्याचा हात, म्हणे पाहे हे पयोधर, कमंडलुवत, तव तो झिडकारुणी मागे सारित, नसता अनर्थ करू नको, धन्य धन्य ते पुरुषजनी, परयवशिता एकांतवनी, सभाग्य सदन तरुणी, प्रार्थिता मनचळेना, वृत्तीस नव्हे विकार, तरी तो नर केवळ शंकर, त्या तीर्थे समग्र, येवणी राहती सेवेसी, जनरहित घोरवणी, द्रव्य घट देखिला नयनी, देखता जाय ओसंडुनी, तरी तो शंकर निर्धारे, सत्यवचनी सत्कर्मी रत, निगमागमा विद्या मुखोद्गत, इतके असुनी गर्वरहित, तरी तो शंकर निर्धारे, आपण देखता वर्म काढुनी, निंदक विंदिती वाग्बाणी, परी खेदरहित आनंदमनी, तरी तो शंकर निर्धारे, दुसरी याचे कुट दोषगुण, देखे ऐके जरी अनुदिन, परितय मुखास नानी गेलिया प्राण, तरी तो शंकर निर्धारे, न दिसे स्त्री पुरुष भान, गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण, न सांगे आपले सकृत तपदान, तरी तो शंकर निर्धारे, पैल मूर्ख हा पंडित, निवडू देणे समान पाहत, कीर्ती वाढवावी नावडे मनात, तरी तो शंकर निर्धारे, अभ्यासिले न मिरवी लोकात, शिष्य करावे हा नाहीच हेत, कोणाचा संग नावडे आवडे एकांत, तरी तो शंकर निर्धार, विरोणी गेल्या चित्तवृत्ती, समाधी अखंड गेली भ्रांती, अर्थ बुडाली याची नाही खंती, तरी तो शंकर निर्धारे, श्रीधर म्हणे ऐसे पुरुष, ते ब्रह्मानंद परमहंस, त्यांच्या पायीच्या पादुका निशेष, ते पाहुणे राहावे सर्वदा, वेद मित्र पुत्र साधू परम, धैर्य शस्त्रे निवटोनी काम, म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम, विचार करू या गोष्टीचा, ऐसे बोलोणी सारस्वत पुत्र, स्त्री रूपे सदना आणिला सत्वर, श्रुत केला समाचार, गतकथार्थ वर्तला जो, सारस्वते मांडिला अनर्थ, राया जवळी आला वक्षस्थळ बडवित, म्हणे दुर्जना तुआ केला घात, हत्या करीन तुझवरी, वेदशास्त्र संपन्न, एवढाच पुत्र मज लागुण, अरे तुआ निर्वेश केला पूर्ण, काळे वदना झाले तुझे, विदर्भ अधोगत मुख पाहत, म्हणे कृत्रिम केली झाले सत्य, शिवमाया परम अद्भुत, अघटित कर्तृत्व तियेचे, राये मिळवणी सर्व ब्राह्मण, म्हणे सतेज करा अनुष्ठान, द्यावे याचे पुरुषत्वानुन, तरीच धन्य होईन मी, विप्र म्हणती हे ईश्वरी कळा, आमुचे निन पालटे भूपाळा, तेव्हा विदर्भराव तये वेळा, आराधिता झाला देवी ते, हवन मांडिले दुर्धर, राव सप्तहीन निराहार, देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर, मग बोले विदर्भ तो, म्हणे हा सोमवंत स्त्रीवेश, यासी पुन्हा करी पुरुष, देवी म्हणे ही गोष्ट निशेष, न घडे सहजा कालत्रयी, निसीम पतिव्रता सिमंतिनी, परमभक्त सद्गुण खानी, तिचे कर्तृत्व माझेनी, न मोडवे सहसाही, या सारस्वतासी दिव्यनंदन, होईल सत्यवेद परायण, ईस सुमेधावर जाण, लग्न करून देईजे, देवीच्या आज्ञे करून, त्यासीच दिधले लग्न करून, अंबिकेचे वचने जाण, पुत्र जाहला सारस्वता, धन्य सिमंतिनीची शिवभक्ती, उपमा नाही त्रिजगती, जिचे कर्तृत्व हैमवती, मोडू न शके सर्वथा, सूत म्हणे ऐका सावधान, अवंती नगरी एक ब्राह्मण, अत्यंत विषयी नाम मदन, शृंगार सुगंध माल्य प्रिय, पिंगला नामे वेश्या विख्यात, तीस झाला सदारथ, सांडोणी ब्रह्मकर्म समस्त, माता पिता त्यागिली,
धर्मपत्नी टाकुणी दुराचारी, तिच्याच घरी वास करी. मद्य मांसरत अहोरात्री, काम कर्दमी लोळत. करावया जगदोद्धार, आपणची अवतरला शंकर. ऋषभनामे योगीश्वर, होणी विचरत महिवरी. आपुले जे जे निर्वाण भक्त, त्यांची दुःखे संकटे निवारित. पिंगलेच्या सदना अकस्मात, पूर्वपुण्यास्तव पातला. तो शिवयोगींद्र दृष्टी देखुण, दोघेही धावती धरिती चरण. षोडपश्चारे करुण, सप्रेम होऊन पूजिती. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध, चतुर्विध अन्ने उत्तम स्वाद. भोजन देवणी बहुविध, अलंकार वस्त्रे दिदली. करोण या दिव्य शेज, निजविला तो शिवयोगीराज. तळहाते मर्दिती दोघे चरणांबुज, सुवर्णाग्रज उदय होय तो. एक निशी क्रमोणी जाण, शिवयोगी पावला अंतर्धान. दोघे म्हणती उमारमण, देवणी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदन, कालांतरी पावली मरण. परिगाठीस होते पूर्वपुण्य, शिवयोगी पूजनाचे. दाशार्य देशीचा नृपती, वज्रबहुनामे विशेष कीर्ती. त्याची पट्टराणी नामे सुमती, जे विदमयंती नळाची. तो मदनामयी ब्राह्मण, तिच्या गर्भी राहिला जाऊन. सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न, पिंगला वेश्या जन्मली. कार्तिमालिनी तिचे नाव, पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव, असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार, ही पट्टराणी ईस होईल पुत्र. त्याही ती सविष दुर्धर, गर्भिणी असता घातले. तीस तात्काळ व्हावा मृत्यू, परिरोग लागला झाली प्रसूत. विष अंगावरी फुटले बहुत, बाळकासहित जननीच्या. क्षते पडली झाले व्रण, रक्तपू गळे रात्रंदिन. राये बहुत वैद्य आणून, औषधा देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ, सुमती राणी शोके विवळ. मृत्यू ही नोव्हे व्यथा सबळ, बरी नव्हेच सर्वदा. लेकरू कदा करी रुदन, तयासी निद्रान लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरी घालून, घोर काननी सोडिली. जेथे मनुष्याचे नाही दर्शन, वसती व्याघ्र सर्प दारुण. सुमती बाळकडे घेऊन, सव्य अपसव्य हिंडतसे. कंटक पाषाण रुतती चरणी, मूर्छा येऊनी पडे धरणी. आक्रंद रडे परी न मिळे पाणी, व्रणे करुणी अंग तिडके. म्हणे जगदात्मा कैलासपती, जगद्वंद्या ब्रह्मानंदमूर्ती. भक्त व्रजपंजरा तुझी कीर्ती, सदा गाती निगमागम. जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा, जगदंकुरकंदा पंचवक्त्रा. अजिता पयः फेनघात्रा, जन्मयात्रा चुकविका. अनादिसिद्धा अपरिमिता, माया चक्रचालका सद्गुणभरिता. विश्वव्यापका गुणातीता, धावाता जगद्गुरो. ऐसा धावा करीती सुमती, तव वनी सिंह व्याघ्र गर्जती. परम भयभीत होणी चित्ती, बाळासहित क्षिती पडे. श्रावण ऋतने नेवणी, वनी सांडिले ओरवी गर्भरत्न. की वीरसेन स्नुषा घोरकानन, पतिवियोगे सेवी जैसे. सुमतीची करुणा ऐकून, पशुपक्षी करिता ती रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन, वृक्ष पक्षी छाया करिता ती. चंचू भरुनिया जळ, बाळावरी शिंपिती वेळोवेळ. एकी मधुर रस आणोनी स्नेहाळ, मुखी घालोणी तो शविती. वनगाई स्वपुच्छे करुणी, वारा घालिती रक्षिती रजनी. असो यावरी ते राजपत्नी, हिंडता पूर्ववर्तले. तो वृषभभार वाणिक घेऊनी, पंथे जाता देखे नयनी. त्याची आसंगे करुणी, वैश्यनगरा पातली. तेथे अधिपती वैश्य साचार, त्याचे नाव पद्माकर. परमसभाग्य उदार, रक्षक नाना वस्तूंचा. तेने सुमतीस पुसले वर्तमान, पुसिले तू कोठील कोण. तिने जे वर्तले मुळीहून, श्रुत केले तया ते ऐकुणी पद्माकर. त्याचे अश्रुधारा स्त्रवती नेत्र. श्वासोच्छ्वास टाकुणी घोर, म्हणे गती थोर कर्माची. वज्रबाहूची पट्टराणी, पतिव्रता अवनीची स्वामिनी. अनाथापरी हिंडेवनी, दीनवदन आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती, तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देवणी होरात्री, परामर्श करीती येचा. बहुत वैद्य आणुनी, देता झाला रसायन. केले बहुत प्रयत्न, परिव्याधे निराहेची. सुमती म्हणे ताता, श्रीशंकर वैद्य न होता. कवनासही हे व्यथा, बरी न होय कल्पांती. असो पुढे व्यथा होता कठीण, गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दीनवदन,
म्हणे रत्न गेले माझे पद्माकर शांतवी बहुतारती, नगरजन मिळाले सभोवती, तो निशांती उगवला गबस्थी, ते विश्वयोगी आला तेथे, जैसे दुबलांचे सदन शोधित, चिंतामणी अकस्मात, की श्रुधेने प्राण जात, तो क्षीराब्दी पुढे धाविन्नला, पद्माकरे धरिले चरण, पूजिला दिव्यासनी बैसवून, त्यावरी सुमती प्रति दिव्य निरूपण, शिवयोगी सांगता झाला, म्हणे वत्से सुमती ऐक, का हो रडसी करिसी शोक, तुझे पूर्वजन्मीचे पतिपुत्रजनक कोठे आहेत सांगपा, आलीस 84 लक्ष योनी फिरत, तेथेची स्वजन सोयर्याप्त, आले कोठून गेले कोठे त्वरित, सांग मज पाशी वृत्तांत हा, तू नाना योनी फिरसी, पुढेही किती फेरे घेसी, कोणाचे पुत्र तू कारडसी, पाहे मानसी विचारुणी, शरीर धरावे जाजावरणी, त्या त्या कुलाभिमाने नाचती प्राणी, परी आपण उत्पन्न कोठुनी, ते विचारुणी न पाहती, त्वा पुत्र आणला कोठून, कोण्या स्थळा गेला मृत्यू पावून, तू आणि हे अवघे जन जातील कोठे कवण्या देहा, आत्मा शिव शाश्वत, शरीर क्षणभ्रंगुर नाशवंत, तरी तू शोक करिसी व्यर्थ, विचारुणी मणी पाहे पा, आत्मा अविनाशी शाश्वत, तो नव्हे कोणाचा बंधुसुत, शरीरा कारणे शोक करिसी व्यर्थ, तरी पडले प्रेत तुझ पुढे, जळी उठती तरंग अपार, सेवेची फुटती क्षणभ्रंगुर, मृगजळची मिथ्या समग्र, तरी बुडबुडे सत्य कैसेनी, चित्रीच्या वृक्षछाये बैसला कोण, चित्राग्नीने कोणाचे जाळिले सदन, तेथे गंगा लिहिली सहित मीन, कोण वाहुणी गेला तेथे, वंध्यासुते द्रव्य आणून, भीष्मकन्या मारुतीस देऊन, गंधर्व नगरीचे वराडे आणून, लग्न कोण लाविले वाऱ्याचा मंडप शिवून, सिकता दोरे बांधिला आवळून, शुक्तिकारजतांचे पात्र करून, खपुष्पे कोणी भरिले, कासवीचे घालणी घृत, मृगजळीचे मीन पाजळीती पोत, ते चरणी नुपुरे बांधुणी नाचत, जन्मांध पाहत बैसले, अहिकर्णीचे कुंडले हिरुणी, चित्रीचे चोर आले घेऊणी, हा प्रपंच लटिका मुळीहुणी, तो साच कैसा जाणावा, मुळीच लटिके अशाश्वत, त्याचा शोक करणे व्यर्थ, क्लेश तरुंचे उद्यान समस्त, शरीर हे उद्भवले, सकल रोगांचे भांडार, कृमिकीटकांचे माहेर, की पापांचा समुद्र, की अंबर भ्रांतीचे मूत्र श्लेष्म मांस रक्त, अस्थीची मोळी चर्मवेष्टित, मातेचा विटाळ पितृरेत, अपवित्र असत्य मुळीच हे, ऐसे हे शरीर अपवित्र, ते पशुमूत्रे झाले पवित्र, क्षुरे मूर्धज छेदिले समग्र, इतुके पावन केवी होय, शरण न जाती देशिका प्रती, तरी कैसेनी प्राणी तरती, कल्पकोटी फेरे घेती, मुक्त होती कधी हे, सुमती तू सांगे सत्वर, तुझे जन्मोजन्मीच कोठे आहेत भ्रतार, अवघा हा मायापुर, सावध सत्वर होई का, जयाचे हे सकळ लेणे, मागता देता लाजरवाणे, तनु घर बांधिले त्रिगुणे, 5 वासे आणोनिया, याचा भरवसा नाही जाण, केधवा लागेल न कळे अग्न, की हे झाले वस्त्र जीर्ण, ऋणा अनुबंध तव तगे, मिथ्या जैसे मृगजळ, की स्वप्नीचे राज्य ढिसाळ, अहा प्राणी पापी सकळ, धनधान्य पुत्र इच्छिती, गंगे माझी काष्टे मिळती, एकवट होती मागुती बिघडती, तैसी स्त्री पुरुषे बोले जेती, खेळ मुळीच सत्य हा, वृक्षावरी पक्षी येती, किती एक बैसती किती एक जाती, आणक्या तरुवरी बैसती, अपत्ये तैसी जाणपा, पथिक वृक्षातळी बैसत, उष्ण सरलिया उठुनी जात, सोयरे बंधू आप्त, तैसेच जाण निर्धारे, मायामय प्रपंच वृक्षी, जीवशिव बैसले 2 पक्षी, शिव सावधान सर्वसाक्षी, जीवभक्षी विषय फळे, ती भक्षिताची भुलवणी गेला, आपण आपणासी विसरला, ऐसा अपरमित जीव भ्रमला, जन्म मरण भोगितसे, त्या माझी एखादा पुण्यवंत, सद्गुरुसी शरण रिगत, मग तो शिव होणी भजत, शिवा लागी अत्यादरे, ऐसे ऐकता दिव्य निरूपण, पद्माकर सुमती उठोन, अष्टभावे दाटोन, वंदिती चरण तयाचे, म्हणती एवढे तुझे ज्ञान, काय न करिसी इच्छे करुण, तू साक्षात उमारमण, भक्त रक्षणा धावलासी, मग मृत्युंजय मंत्र राजयोगी, सुमती सांगे शिवयोगी, मंत्रोणी भस्म लाविता अंगी, व्यथा रहित जाहली ते, रंभा उर्वशी हुणी वहिले, दिव्य शरीर तिचे झाले,
मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले, बाळ उठले तत्काळ, व्रणव्यथा जावणी सकळ, 32 लक्षणी झाला बाळ, मग शिवध्यान उपासना निर्मळ, सुमती बाळ उपदेशिले, परीस जगडता पूर्ण, लोहे तत्काळ होय सुवर्ण, तैसे दोघे दिव्य रूप जाण, होती झाली ते काळी, आश्चर्य करी पद्माकर, म्हणे धन्य गुरु धन्य मंत्र, काळ मृत्यू भय अपार, त्यापासो निरक्षी गुरुनाथ, गुरुचरणी रत होती सदा, त्यासी कैची भव भय आपदा, धनधान्यासी नाही मर्यादा, भेद खेदा वारिले, बाळ चरणावरी घालुनी, सुमती लागे सप्रेम चरणी, म्हणे सद्गुरु तुझ वरुणी, शरीर सांडणे हे माझे, या शरीराच्या पादुका करुण, तुझी या दिव्यचरणी लेवविन, तरी मी नव्हे उत्तीर्ण, उपकार तुझे गुरुमूर्ती, मग शिवयोगी बोलत, आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत, तुझी या पुत्राचे होईल प्राप्त, राज्य पृथ्वीचे करील हा, त्रिभुवनभरी होईल कीर्ती, निज राज्य पावेल पुढती, भद्रायु नाम निश्चिती, याचे ठेविले मी जाण, थोर होय भद्रायु बाळ, तववरी क्रमी येथेचे काळ, मृत्युंजय मंत्र जपत्रिकाळ, निष्ठा धरणी करीत जा, हा राजपुत्र निश्चित, लोकात प्रगटो नेदिमात, हा होईल विद्यावंत, चतुष्षष्ठी कळा प्रवीण, ऐसे शिवयोगी बोलोण, पावला तेथेचे अंतर्धान, गुरुपदांबुजा आठवण, सुमती सद्गद क्षणक्षणा, पद्माकरासी सुख अत्यंत, सूनय पुत्राहुनी बहुत, भद्रायु त्यासी आवडत, सदा पूर्वित लाड त्याचा, पद्माकरे आपली संपत्ती वेचून, दोघांचे केले मेखला बंधन, दोघांची भूषणे समान, केले संपन्न वेदशास्त्री, 12 वर्षाचा झाला बाळ, धीर गंभीर परमसुशीळ, मातेच्या सेवेसी सदा काळ, जवळी तिष्ठत सादर, पदरी पूर्व सुकृताचे पर्वत, शिवयोगी प्रगटला अकस्मात, सुमती भद्रायु धावत, पाय झाडित मुक्त केशी, नयनोदके चरणक्षालन, केशवसने पुसले पूर्ण, ते सुगंध भरित जान, स्नेहतेची लाविले, वारंवार करीती प्रदक्षिणा, दाटती अष्टभावे करुण, षोडोपचारे पूजन, सोहळा करीती अपार, स्तवन करीतसे तेव्हा सुमती, तुझिया प्रसादे करुण मी पुत्रवंती, यावरी भद्रायुसी नीती, शिवयोगी शिकवितसे, श्रुती स्मृती पुराणोक्त पाही, धर्मनीती वर्तत जाई, माता पिता गुरुपाई, निष्ठा सोदे सर्वदा, गो भूदेव प्रजा पाळन, सर्वाभूती पहावा उमारमण, वर्णाश्रम स्वधर्माचरण, सहसाहीन सांडावे, विचार केल्या वाचुनिया, सहसान करावी आणक्रिया, मागे पुढे पाहुनिया, शब्द बोलावा कुशलत्वे, काळ कोण मित्र किती, कोणी द्वेषी शत्रू किती, आय काय खर्च किती, पहावे चित्ती विचारुण्या, माझे बळ किती काय शक्ती, आपुले सेवक कैसे वर्तती, यश की अपयश देती, पहावे चित्ती विचारुणी, अतिथी देवमित्र, स्वामी वेद अग्निहोत्र, पशुकृषी धनविद्या सर्वत्र, घ्यावा समाचार क्षणक्षणा, लेकरू भार्या अरिदास, सदन गृहवार्ता रोगविशेष, येथे उपेक्षा करिता निशेष, हानी क्षणात होत पै, ज्या पंथे गेले विद्वज्जन, आपण जावे तोची पंथ लक्षण, माता पिता यति निंदा जाण, प्राणांती न करावी, वैश्वदेव समय अतिथी, आलिया त्यासी न पुसावी आती, अन्न वस्त्र सर्वानुभूती, द्यावे प्रित्यर्थ शिवाचिया, परोपकार करावा पूर्ण, परपीडा न करावी जाण, करावे गो ब्राह्मण रक्षण, सत्य सुधारण म्हणती तया, निंदावाद टाकून, सर्वदा कीजे शिवस्मरण, तेच म्हणावे मौन शिवसेवन, तपथोर परदारा आणि परधन, हे न पहावे जेवी वमन, करावे शास्त्र श्रवण, शिवपूजन यथाविधी, स्नान होम जपाध्ययन, पंचयज्ञ गोविप्र सेवन, श्रवण मनन निजध्यास पूर्ण, अनालस्ये करावी, सुरत निद्रा भोजन, येथे असावे प्रमाण, दान सत्कर्म अभ्यास श्रवण, आळस येथे न करावा, कामपूर्ण धर्मपत्नीसी, निषिद्ध जान परयौशी तेसी, क्रोधे दंडावे शत्रूसी, साधु विप्रासी नमिजे सदा, द्वेषयांसी धरावा मद, संत भक्तांसी नम्रता अभेद, संसार रिपुसी मत्सर प्रसिद्ध, असावे निर्मत्सर सर्वानुभूती, दुर्जनांसी दंभदा विजय, भल्याचे पदरजवंदीजे, अहंकारे पूर्वी जिंकीजे, निरहंकार दुजासी, वाचा सावध शिवस्मरणी, पाणी सार्थक दाने करुणी, पादपावन देवालय यात्रागमनी, नित्य शिवध्यानी बैसावे, पुराण श्रवणी श्रोत्र सादर,
त्वचा संत अलिंगणी पवित्र सार्थक शिवध्यानी नेत्र जिव्हेने स्तोत्र वर्णावे शिवनिर्माल्य वास घेई जे घ्राणी ये रीती इंद्रिय लावा विभजनी दीननाथ ज्ञान देखुनी तयावरी कृपा कीजे ईश्वरी प्रेम संतांचे मैत्री द्वेषांत देवांचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी युक्त निद्रा युक्ताहारी मृगया करी परमनीतीने अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती उत्साह धैर्य दानधृती वर्तमान असावी आपुले वित्त आयुष्य गृहछिद्र मैथुन औषध सकृत मंत्र दानमान अपमान ही सर्वत्र गुप्त असावी जाणिजे नष्ट पाखंडी शतधूर्त पिशुण तस्कर जारपतित चंचळ कपटी नास्तिक अनृत ग्राम्य सभेसे नसावे निंदक शिवभक्ती उच्छेदक मद्यपाणी गुरुतल्पक मार्गपीडक कृतघ्न धर्मलोपक त्यांचे दर्शन न भावे दाराधन आणि पुत्र याच यासक्त नसावे अनुमात्र अलिप्तपणे संसार करोणीयसक्त असावे बंधू सोयरे श्वशुर स्वजन याचे स्नेह असावा साधारण भलता विषय देखोन आसक्ती तेथे न करावे रुद्राक्ष धारण मस्तकी कंठी दंडी करभूषण गेलिया प्राण शिवपूजन सर्वताही सांडावे शिवकवच सर्वांगी लेऊ शिकवी शिवयोगी भस्मचर्चित रणरंगी शस्त्रास्त्र बाधा न होय काळ मृत्यू भयापासोण रक्षी मृत्युंजय औपासन आतताई मार्गघ्न ब्रह्मघ्न यासी जीवे मारावे सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष शिवहरिकीर्तन निर्दोष सर्व सांडोणी ऐकावे महापर्व कुयोग श्राद्धदिनी व्यतिपात वैधृती संक्रमणी न प्रवर्तावे मैथुनी ग्रहणी भोजन न करावे सत्पात्री देता दान होय ऐश्वर्य वर्धमान अपात्री दाने दारिद्र्यपूर्ण शास्त्र प्रमाण जाणिजे वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरुब्राह्मण मुखे करावे श्रवण दान दिधल्याचे पाळन करीती पुण्य त्रिगुण होय अपूज्यांचे पूजन पूज्य त्याचा अपमान तेथे भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे महाडोही उडी घालणे महापुरुषासी विग्रह करणे बलवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थांची दाने शोभे सदा हस्त कंकणमुद्रिका भार समस्त श्रवणी कुंडले काय व्यर्थ श्रवण सार्थक श्रवणेची ज्याची वाचा रसवंती भार्या रूपवती सती औदार्य गुणसंपत्ती सफळ जीवित्व तयाचे देन अथवा नाही सत्य हे वाचेस असावे व्रत विद्या पात्रयेती अमित सद्य दान त्यादिजे विपत्ती काळी धैर्य धरी वादी जयवंत वैखरी युद्धा माझी पराक्रम करी याचकासे पृष्ठी न दाविजे ब्राह्मण मित्र पुत्रा समवेत तेच भोजन उत्तम यथार्थ गज तुरंगा सहित पंथ चालणे तेचे श्रेष्ठ होय ज्या लिंगाचे नाही पूजन तेथे साक्षेपे पूजा करावी जाऊन अनाथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्यासी पार नाही ब्रह्मदेशा एवढे विशेष मारक नाही कदाविष सत्समागम रात्रंदिवस तुच्छ सुदारस त्यापुढे प्रताप न भावे संतप्त परसौख्ये हर्षभरित सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत तोची भक्त शिवाचा पाषाण नाम रत्न व्यर्थ चार रत्ने आहेत पृथ्वीत अन्न उदक सुभाषित औदार्य रत्ने चौथे पा वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे भाग्याभाग येथे स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा पूर्वविरोधी विशेष त्याचा न धरावा विश्वास गर्भिणी पाळी गर्भास ते विप्रजा पाळिका गुरु आणि सदाशिव याचे न करावा भेदभाव भाग्य विद्या गर्व सर्व सोडून द्यावा जाणपा नराची शोभा स्वरूपपूर्ण स्वरूपाचे सद्गुण आभरण गुणांचे अलंकार ज्ञान ज्ञानांचे भूषण क्षमा शांती कुलशील विद्याधन राज्य तप रूप यौवन या अष्टमध्ये करुण मन भुलवून द्यावे ऐसा नाना परी शिवयोगी भोतिता झाला भद्रायू लागी हे नीती ऐकता जगी साकडणे पडे सर्वथा सातवा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव करी उमाविलास पारायण प्रदक्षिणा करीती विशेष निर्दोष यश जोडे तया की हा अध्याय हिमाचल भक्तिभवानी कन्या वेल्हाळ
तीसी वरोणी पय फेन धवल श्वशुर गृही राहिला. पुढील अध्यायी कथा सुरस. शिवयोगी दया करील भद्रायुस. ब्रह्मानंद निशिदिवस श्रवण करोत विद्वज्जन. भवगज विदारक मृगेंद्र. श्रीधर वरद आनंद समुद्र. तो शिव ब्रह्मानंद यतींद्र. तो जो जगद्गुरु जगदात्मा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड. सप्तमाध्याय गूढहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.